नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मित्रांनो आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे दक्षिण भारतात जन्मास आलेली द्रविड मंदिर शैली। लक्षात घ्या, मागच्या सेशनमध्ये आपण नागर मंदिर शैली जी आहे तर त्याबद्दलची माहिती या ठिकाणी घेतली। वास्तविकता इसवी सनाच्या 5व्या शतकापासून म्हणजेच गुप्त कालखंडापासून ही उत्तर भारतामध्ये मंदिरं निर्माण करण्याची जी परंपरा निर्माण झाली होती त्यातून नागर कलाशैली जी आहे तर त्या नागर कलाशैलीचा विकास झाल्याचा आपण या ठिकाणी पाहतो। नागर कलाशैलीचं वैशिष्ट्य जर आपण मागच्या सेशनमध्ये या ठिकाणी पाहिलं तर एक गर्भगृह आहे आणि त्याचबरोबर त्या गर्भगृहाच्या बरोबर वरच्या बाजूला उंच उंच शिखर हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात। आणि हे जे काही उंच उंच शिखर जे आहेत हे उंच उंच शिखर हे या ठिकाणी पाहायला असं भेटतात की ते एका वक्राकार पद्धतीनं एका समतल बिंदूला ते या ठिकाणी मिळत आहेत। अशा प्रकारची रचना ही गर्भगृहाची या ठिकाणी होती। याचबरोबर गर्भगृहाच्या समोर आपल्याला पाहायला भेटलं तिथे या ठिकाणी मंडप या ठिकाणी होता, ज्याला आपण सभामंडप पण या ठिकाणी म्हणतो। आणि तिथं भाविक लोक जे आहे हे भाविक लोकांना बसण्याची जागा तिथे या ठिकाणी होती। या प्रकारचं स्ट्रक्चर आपण इथे या ठिकाणी पाहिलं। लक्षात घ्या, उत्तर भारतातील नागर मंदिर शैलीचं वैशिष्ट्य असं होतं की उत्तर भारतातील प्रत्येक नागर मंदिर शैली जी आहे ते मंदिर हे एका चबुतऱ्यावर या ठिकाणी बांधलेलं आहे, म्हणजे खाली प्लॅटफॉर्मला तिथे या ठिकाणी प्लॅटफॉर्म निर्माण करताना एक चबुतरा मोठा चबुतरा निर्माण केला आणि त्या चबुतऱ्याच्या वरती मंदिराची रचना केली। मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रत्येक चबुतऱ्याला शिडी या ठिकाणी होती, पायऱ्या या ठिकाणी होत्या। आणि या प्रकारे आपण नागर मंदिर शैलीबद्दलची महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहिली। आता लक्षात घ्या, इसवी सनाच्या 6व्या 7व्या शतकामध्ये दक्षिण भारतामध्ये देखील मंदिर कला शैली विकसित या ठिकाणी झाली। दक्षिणेकडच्या शासकांनी, खास करून चालुक्यांनी, पल्लवांनी, त्याचबरोबर इथे या ठिकाणी म्हणू शकतो आपण चोल शासकांनी दक्षिण भारतामध्ये विविध प्रकारच्या मंदिरांची रचना निर्माण करायला त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली। लक्षात घ्या, भारताच्या इतिहासामध्ये, खास करून कला आणि साहित्याच्या इतिहासामध्ये पाहायला भेटतं दक्षिण भारतातील या मंदिर शैलीला द्रविड शैली या नावानं या ठिकाणी संबोधलं जातं। आणि या द्रविड शैलीच्या मंदिरांचं विशिष्ट अशी काही महत्त्वाची वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात। मग त्या सर्व वैशिष्ट्यांवर आजच्या सेशनमध्ये आपल्याला इथे या ठिकाणी काम करायचं आहे। आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील या ठिकाणी द्रविड मंदिर शैली जी आहे ती आपण इथे या ठिकाणी जाणून घेणार आहे। आता लक्षात घ्या, या लेक्चरला सुरुवात करत असताना याचा फ्रंट पेजच मी तुम्हाला द्रविड मंदिर शैली ही कशा पद्धतीची आहे त्याचं नकाशा तुमच्यासमोर मी इथे या ठिकाणी घेऊन आलेलो आहे। जसं की आपल्याला पाहायला भेटतं की हे जे काय आहे हे आहे इथं बघा, इथं गर्भगृह या ठिकाणी दर्शवलेलं आहे। तर या पद्धतीचं हे जे काय छोटंसं गर्भगृह इथे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं। आता बघा, हे जे काय गर्भगृह इथे या ठिकाणी दर्शवलं आहे, बरोबर गर्भगृहाच्या वरच्या बाजूला, एकदम गर्भगृह जे आहे त्याच्या एकदम वरच्या बाजूला पाहायला असं भेटतं उंच उंच शिखर इथे या ठिकाणी पाहायला भेटतात। तर अशा प्रकारचं शिखर हे आपल्याला नागर मंदिर शैलीमध्ये पण पाहायला भेटलं, तशाच प्रकारे द्रविड मंदिर शैलीमध्ये पण या प्रकारचं गर्भगृह जे आहे तर जिथं त्या मंदिराची मुख्य देवता आहे तर त्या गर्भगृहाच्या बरोबर वरच्या बाजूला उंच उंच शिखर इथे या ठिकाणी बांधलेले आहेत। फक्त आता इथं लक्षात ठेवायचं, नागर मंदिर शैली आणि द्रविड मंदिर शैलीतला फरक काय नेमका आहे तर दक्षिण भारतातल्या या शिखरांना या ठिकाणी विमान असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे। हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या। म्हणजे इकडं जर आपण पाहिलं तर या प्रकारचा ही जी काही शिखर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात, मुख्य मंदिराच्या गर्भगृहावर जी उंच उंच या ठिकाणी या प्रकारे शिखर बांधली गेलेली आहे तर त्या शिखरांना दक्षिणेकडच्या मंदिर शैलीमध्ये, द्रविड शैलीमध्ये विमान या नावानं संबोधलं जातं। हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या। आता बघा, ही जी काही विमान आपण या ठिकाणी पाहतो, हे जे काही शिखर किंवा ज्याला आपण दक्षिणेकडचं शैली पाहतो म्हणून त्याला विमानच म्हणू आपण, तर ही जी काही विमान आपण या ठिकाणी पाहतो तर ही विमानांची रचना करत असताना यातला मूलभूत फरक काय आहे ते नीट समजून घ्या। बघा, नागर मंदिर शैलीमध्ये ही जी काही विमानं होती किंवा ही जी काही शिखर होती नागर मंदिर शैलीतली, ती वक्राकार होती। लक्षात घ्या, वक्राकार होती आणि ते वरच्या दिशेला जाऊन ते एका मध्यबिंदूमध्ये या ठिकाणी मोडले जात होते। म्हणजे जसं आपण इथे या ठिकाणी पाहूया, या पद्धतीचं या ठिकाणी रचना या ठिकाणी केली जात होती। बघा, अशा प्रकारे वक्राकार पद्धतीनं
ही मंदिराची शिखरं ही एका समतल बिंदूला इथे या ठिकाणी मिळत होती, अशा प्रकारची व्यवस्था इथे या ठिकाणी होती. मात्र द्रविड मंदिर शैलीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं की हे जे काही विमान आहे तर ते विमान वरच्या दिशेला जातंय, मात्र इथं एक महत्वाचा कलश तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो, लक्षात घ्या. तर हे जे काही कलश आहे त्या कलशाला हे या ठिकाणी मिळतंय, आणि त्याच कलशाला या ठिकाणी दक्षिणेकडे शिखर असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे उत्तरेकडे ज्याला शिखर म्हटलं जातं, दक्षिणेकडे त्याला विमान म्हटलं जातं. आणि इथं आपण पाहू शकतो की या ठिकाणी उत्तर भारतातील जी काही शिखरं होती ती या ठिकाणी सीमारेषा बिंदूला या ठिकाणी मिळत होती. इथं मात्र हे जे शिखर जे आहेत या शिखरांची रचना ही वक्राकार नसून ही या ठिकाणी पायऱ्यांप्रमाणे पिरॅमिड पद्धतीची या ठिकाणी आहेत. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पायऱ्यांप्रमाणे एका पिरॅमिडप्रमाणे ते या ठिकाणी दिसत आहेत असं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. आता पिरॅमिडप्रमाणे दिसतात हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला या प्रकारचं हे शिल्प या ठिकाणी इथं दर्शवते. बघा, या प्रकारचं हे मंदिर आहे, मंदिरातील हे गर्भगृह या ठिकाणी आहे, आणि या गर्भगृहाच्या बरोबर वरती हे या ठिकाणी जे काही शिखर आपलं जे काही आपण विमान या ठिकाणी म्हणतो, तर ते विमानांची रचना ही वक्राकार नसून तर ती पायऱ्यांप्रमाणे या पद्धतीनं एका पिरामिडप्रमाणे वरती जात आहेत, अशा प्रकारची रचना आपल्याला या शैलीमध्ये या ठिकाणी पाहायला भेटतात. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर मग त्या हे जे विमान जिथं संपतं तर त्या संपलेल्या बिंदूमध्ये या ठिकाणी गोल घुमटाकार आकाराचा एक कलश या ठिकाणी आहे, आणि त्या कलशाला दक्षिणेकडच्या द्रविड मंदिर शैलीमध्ये शिखर असं या ठिकाणी म्हटलं जातं. तर हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. त्या काळामध्ये म्हणजे उत्तर भारतातल्या नागर मंदिर शैलीमध्ये सभा मंडप या ठिकाणी आहे, आणि सभामंडप जो आहे ज्याला मंडप म्हटलं गेलं, तो सभामंडप जो आहे हा भाविकांना बसण्याची ती जागा या ठिकाणी आहे, किंवा भाविक जे लोक आहे ते तिथे या ठिकाणी बसून तिथे ईश्वराची आराधना करू शकतात. आता इथं पण या प्रकारचा मंडप आहे, गर्भगृहाच्या समोर मंडप आहे, लक्षात घ्या. मात्र हा मंडप समोर पाहत असताना तो एक मंदिराचाच भाग आहे, तो काही सभामंडप नाही आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर इथं आपल्याला पाहायला भेटतो हा काही सभामंडप या ठिकाणी नाही आहे, तर हा मंडप जरी असला तरी तो मंदिराचाच एक भाग मानला जातो. मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, एक्सप्लेन करतो तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं. आता बघा, समजा उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर या प्रकारचं हे मंदिर आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. बघा, या प्रकारचं समजा हे मंदिर या ठिकाणी आहे, आणि मंदिर संपल्यानंतर इथे या ठिकाणी या प्रकारचं सभामंडप तुम्हाला या ठिकाणी दिसतं. तर मंदिर जे आहे ना, तर त्या मंदिरामध्ये आपल्याला काय दिसतंय, हे जे मंदिर आहे तिथं ईश्वराची गर्भगृह जे आहे, तर त्या गर्भगृहामध्ये ईश्वराची मुख्य देवतेची प्रतिमा इथे या ठिकाणी आहे, आणि नागर मंदिर शैलीच्या समोर तुम्हाला एक स्वतंत्रपणे मंडप या ठिकाणी दिसून येतं. तिथं भाविक लोक या ठिकाणी जमतायत आणि तिथं आराधना करतात. इथं मात्र दक्षिणेकडच्या मंदिरांमध्ये पण मंडप आहे, मात्र हा मंडप हा या मंदिराचाच एक भाग असल्यासारखं या ठिकाणी आहे. जसं की उदाहरणार्थ इथे मी तुम्हाला दाखवतो, बघा, आता समजा या पद्धतीचं हे मंदिर दक्षिणेकडचं आपल्याला पाहायला भेटतं, तर दक्षिणेला याच मंदिराच्या समोर अशा प्रकारचा सभामंडप या ठिकाणी दिसतो. तो जणू काही सभामंडप हा या ठिकाणी या मंदिराचाच एक भाग असल्याचं या ठिकाणी दर्शवलं जातं. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, नागर मंदिर शैलीमध्ये अशी मंडपं या ठिकाणी आहेत, आणि द्रविड मंदिर शैलीमध्ये त्या मंदिराच्या समोरच एक भला मोठा या ठिकाणी सभामंडप या ठिकाणी काढलेला आहे या प्रकारचा हा, आणि तो सभामंडप या मंदिराचाच एक भाग असल्याचं इथे या ठिकाणी दर्शवलं जातं. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, या द्रविड मंदिर शैलीचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे, ते काय आहे ते नीट या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा, जसं की नागर मंदिर शैली जर आपण पाहिली तर त्या नागर मंदिर शैलीची जी काही रचना आपण या ठिकाणी पाहतो तर ती चबुतऱ्यावर आहे. म्हणजे खाली एक चबुतरा या ठिकाणी बांधलेला आहे, आणि हा जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्याच्या वरती तुम्हाला इथे या ठिकाणी मंदिरांची रचना केलेली आहे. आणि मग तुम्हाला दिसून असं येतं की लोकांना त्या मंदिरावर चढण्यासाठी, त्या चबुतरा पार करण्यासाठी पायऱ्यांची रचना केली, आणि मग पायऱ्या चढून मग तुम्ही त्या चबुतऱ्यावर जाऊन तिथं मंदिरामध्ये प्रवेश या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारची रचना तिथं या ठिकाणी उत्तर भारतातल्या नागर मंदिर शैलीमध्ये आपल्याला पाहायला भेटते.
दक्षिणेकडच्या द्रविड मंदिर शैलीमध्ये तसं नाही आहे. म्हणजे दक्षिणेकडच्या द्रविड मंदिर शैलीमध्ये चबुतरांवर मंदिरांची रचना केलेली नाही आहे, तर इथं जमिनीवरच मंदिरं निर्माण केलेली आहे. मात्र या मंदिराला चारही बाजूनं सीमा रेषा इथे या ठिकाणी दर्शवलेल्या आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आता बघा कसं कशा पद्धतीने आहे. बघा समजा इथं या पद्धतीचं इथं आपण एक मंदिर या ठिकाणी करतोय आणि या प्रकारचं हे मंदिर इथं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आता हे जे मंदिर आहे ना, तर या मंदिराला चारही बाजूनं सीमारेषा इथे या ठिकाणी आहे आणि या सीमारेषांच्या तटबंदीच्या मध्ये मग आपल्याला हे मंदिर या ठिकाणी दिसून येतं. दक्षिणे उत्तर भारतातल्या मंदिरांची रचना कशी आहे, तर चबुतरा बांधलेला आहे. उत्तर भारतातल्या मंदिरांमध्ये जर आपण पाहिला तर अशा पद्धतीचं समजा एक चबुतरा या ठिकाणी आहे आणि त्या चबुतऱ्यावर या प्रकारची मंदिर इथं मग मंदिर या ठिकाणी रचना मंदिराची केलेली आहे हे लक्षात या ठिकाणी घ्या. आणि तो चबुतरा चढण्यासाठी पायऱ्या इथं या ठिकाणी आहेत. इकडे मात्र जमिनीच्या पृष्ठभागावरच या ठिकाणी एक तटसीमा या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्या तटसीमेमध्ये या प्रकारचं मंदिर इथे या ठिकाणी केलेलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. याचबरोबर आपल्याला पाहायला भेटलं या मंदिराचं एक दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, तर इथं आपण म्हटलो इथं सभा मंडप या ठिकाणी आहे. बघा इथं या मंदिरामध्ये सभा मंडप या ठिकाणी आहे जो एक मंदिराचाच भाग म्हणून मांडला जातो. आता इथं काय केलेलं आहे बघा, या मंदिरा शैलीमध्ये बरोबर या गर्भगृहाच्या बरोबर समोर आणि या तटबंदी असताना सीमेरेषेच्या बरोबर समोर इथे या ठिकाणी प्रवेशद्वार या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. तर हे जे आहे हे मंदिरामध्ये जाण्यासाठी निर्माण केलेलं प्रवेशद्वार आहे. याच प्रवेशद्वाराला दक्षिण भारतामध्ये गोपुरम या नावानं संबोधलं जातं. हा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. हे जे काही प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराला या ठिकाणी गोपुरम असं म्हटलं जातं. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं. बघा आता जसं की इथं तुम्ही जर हे पाहिलं तर हे काय आहे बघा, ही या ठिकाणी एक तटसीमा रेषा आहे. चारही बाजूनं ही तटसीमा रेषा काढलेली असती. इथं गर्भगृह आहे, गर्भगृहाच्या समोर मंडप आहे आणि मंडपाच्या बरोबर समोर तुम्हाला इथे या ठिकाणी मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार या ठिकाणी दिसतं आणि हे प्रवेशद्वार देखील पिरामिडप्रमाणे ते या ठिकाणी उंच उंच बांधलेलं आहे. अशा प्रकारचं रचना इथे या ठिकाणी दिसून येतं. लक्षात घ्या दक्षिणेकडच्या द्रविड मंदिर शैलीमध्ये गोपुरमचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की हे जे काही प्रवेशद्वार आहे हे उंच पद्धतीने मांडलेले, म्हणजे ते प्रवेशद्वार देखील उंच या ठिकाणी आहेत हे लक्षात घ्या. तर गोपुरम हे या ठिकाणी उंच उंच पद्धतीनं आपल्याला इथे या ठिकाणी दिसून येतं. याची रचना उंच आहे, प्रवेशद्वार हे खूप उंच या ठिकाणी निर्माण केलेलं आहे असं एकंदरीत दिसून येतं. आता बघा भारतात एक मंदिर या ठिकाणी निर्माण केलं गेलेलं आहे ज्याचं नाव आहे मीनाक्षी टेम्पल. लक्षात घ्या तर हे जे मीनाक्षी मंदिर जे आहे हे खास करून विजयनगर साम्राज्याच्या काळामध्ये निर्माण केलं गेलेलं आहे. मीनाक्षी टेम्पल 16व्या 15व्या 16व्या शतकामध्ये मीनाक्षी टेम्पलची रचना केली. तर लक्षात घ्या मीनाक्षी टेम्पल म्हटलं जे गोपुरम आहे हे जगातील सर्वात उंच हे या ठिकाणी गोपुरम म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. नीट मुद्दा लक्षात ठेवा, मीनाक्षी मंदिर जे 15व्या 16व्या शतकात निर्माण केलं तर त्या मीनाक्षी मंदिरातलं जे गोपुरम आहे, प्रवेशद्वार आहे मंदिरामध्ये जाण्याचा, तर ते जगातील सर्वात उंच गोपुरम म्हणून या ठिकाणी याला संबोधलं जातं. हा महत्त्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि याचबरोबर सर्वात उंच विमान जर आम्ही पाहिलं, सर्वात उंच विमान हे कोणत्या मंदिरामध्ये दिसतं, तर दक्षिण भारतामध्ये बृहदीकारेश्वर मंदिर जे आहे, बृहदीकारेश्वर मंदिर, तर या बृहदीकारेश्वर मंदिरावर या ठिकाणी सर्वात उंच विमान आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला मिळतं. हा पण महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आता बघा द्रविड मंदिर शैलीचे जे जे काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे इथं. आता आपण आपल्या नोट्सच्या माध्यमातून जाऊया जेणेकरून यातला एकही मुद्दा आपला या ठिकाणी मिस व्हायला नको, ठीक आहे. आता बघा या प्रकारची मंदिराचं जे काही छोटं रूप आहे ते मी इथे तुम्हाला दर्शवलेलं आहे. बघा आता इथं काय म्हटलेलं आहे की दक्षिण भारतामध्ये ही द्रविड मंदिर शैली या ठिकाणी विकसित झाली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की ही मंदिर शैली कुठे आहे, तर दक्षिण भारतामध्ये या प्रकारची द्रविड मंदिर शैली या ठिकाणी विकसित झालेली आहे. आता याचं वैशिष्ट्य काय बघा, ही मंदिर शैली नागर मंदिर शैलीप्रमाणे उंच चबुतऱ्यावर बांधलेली नसतात,
जसं मी सुरुवातीला सांगितलं, नागर मंदिर शैलीची मंदिरं उंच चबुतऱ्यांवर बांधलेली आहे, मात्र इकडची मंदिरं ही उंच चबुतऱ्यांवर बांधलेली नसतात, तर त्यांना चहूबाजूनं सीमा भिंतींनी वेढलेली असतात. चारही बाजूनं सीमा भिंत या ठिकाणी असती, त्या मंदिरासाठी एक आउटलेट या ठिकाणी असतं, सीमा भिंत या ठिकाणी असती, आणि त्या सीमा भिंतीच्या मधोमध तुम्हाला ती मंदिरं या ठिकाणी निर्माण केल्याचं एकंदरीत दिसून येतं. या सीमा भिंतीच्या मध्यभागी उंच प्रवेशद्वार या ठिकाणी असते. या सीमा भिंतीच्या मध्यभागी तुम्हाला या ठिकाणी म्हणजे दोन्ही बाजूनं इकडनं पण आणि इकडनं पण जर सोडलं तर मधोमध तुम्हाला या ठिकाणी प्रवेशद्वार, मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार तुम्हाला या ठिकाणी दिसेल, आणि यालाच या ठिकाणी तुम्ही गोपुरम या नावानं इथे या ठिकाणी संबोधता. तर हा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, या सीमा भिंतीच्या मधोमध बरोबर तुम्हाला या ठिकाणी इथं गोपुरम दिसतं, जे एक प्रवेशद्वार आहे मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी. उत्तर भारतातील मंदिरांना ज्याप्रमाणे वक्राकार शिखर असतं, उत्तर भारतातील मंदिरं ज्या पद्धतीने वक्राकार शिखर त्याला या ठिकाणी असतं, तशा प्रकारे वक्राकार शिखर इथे या ठिकाणी नाही आहे, तर इथे या ठिकाणी पायऱ्यांच्या पिरामिडप्रमाणे सरळ दिशेत जाणारं, पायऱ्यांच्या पिरामिडप्रमाणे या ठिकाणी, म्हणजे जसं काही एक पायरी निर्माण केलेली आहे, तर त्या प्रकारच्या पायऱ्यांच्या पिरामिडप्रमाणे आहे ना, तर पायऱ्यांच्या पिरामिडप्रमाणे ते या ठिकाणी उंच जाणारी इथं शिखर दिसतात, आणि त्या शिखराला दक्षिणेकडे विवान या ठिकाणी म्हटलं जातं. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. दक्षिणेकडे त्या शिखरांना काय म्हणतात, तर या ठिकाणी विमान असं म्हटलं जातं. तर हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, आणि प्रवेशद्वाराला गोपुरम या ठिकाणी म्हटलेला आहे, हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे, पुढे बघा काय म्हटलेलं आहे. दक्षिण भारतातील मंदिरांमध्ये ज्याला शिखर म्हणतात, ते शिखर काय आहे, तर इथं म्हटलेलं आहे दक्षिण भारतातील मंदिरांमध्ये शिखर जे आहे हे विमान समाप्त झाल्यानंतर शिखर इथे या ठिकाणी दिसतं. मग इथं म्हटलेलं आहे, मंदिराच्या शीर्षस्थानी असलेल्या मुकुटासारख्या घटकांसाठी, मुकुट जसं काय आहे तर मुकुटासारख्या घटकासाठी या ठिकाणी हा इथं या ठिकाणी शब्द वापरला गेलेला आहे शिखर. जसं की बघा इथं जर आपण पाहिलं, हे जणू काय एक मुकुट आहे, बघा एक मुकुट आहे, आणि त्या मुकुटाप्रमाणे हे तुम्हाला या ठिकाणी रचना केलेली आहे, त्या घटकाला शिखर असं म्हटलं जातंय. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे, तर दक्षिण भारतातील मंदिरांमध्ये शिखर हा शब्द कशासाठी वापरला, तर विमान समाप्त झाल्यानंतर तिथे या ठिकाणी जो एक मुकुटाप्रमाणे घटक आहे, तर त्या घटकाला तुम्हाला या ठिकाणी तिथे या ठिकाणी म्हटलेलं आहे ते म्हणजे शिखर. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्याचा आकार हा कसा आहे, तर अष्टकोनी घुमटाप्रमाणे आहे. अष्टकोनी घुमट जसं काय आहे, तर अष्टकोनी घुमट असल्या अशा आकाराचा तिथे या ठिकाणी तुम्हाला शिखर या ठिकाणी पाहायला भेटतो, जो एक मुकुटासारखा दिसतोय. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. बघा आता या मंदिरामध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला, आता बघा हे आहे गर्भगृह. बघा हे या पद्धतीचं इथनं आतमध्ये एंट्री केली तर हे समजा हे गर्भगृह आहे, आणि या गर्भगृहाच्या बरोबर वरती तुम्हाला हे इथं या ठिकाणी रचना केलेली आहे, आणि हे जे काही शिखर किंवा ज्याला आपण विमान या ठिकाणी म्हणतो, ते विमान कशा पद्धतीचे आहे, तर पिरामिडप्रमाणे आहे. जसं की बघा आता हे तुम्हाला दिसून येत असेल, बघा या पद्धतीचं हे विमान आहे, म्हणजे इथं हे संपतंय है ना, या प्रकारे पिरामिड कसा असतो तो या पद्धतीचा, आणि मग इथं तुम्हाला तो घुमट या ठिकाणी दिसून येतो किंवा इथं तुम्हाला ते मुकुटाप्रमाणे ती रचना या ठिकाणी दिसते, तर याला म्हटलं जातं शिखर आणि याला म्हटलं जातं विमान. हे लक्षात घ्या. म्हणजे बघा पुन्हा एकदा मी रिपीट करेल की जसं आपण दक्षिण भारतातल्या उत्तर भारतातल्या मंदिरांमध्ये गर्भगृहाच्या वरती शिखर आहे, तर त्या शिखर असं वरती जाताना दिसून येतं, आणि एका सीमारेषेमध्ये एका सीमाबिंदूमध्ये त्या ठिकाणी तिथं एकत्र या ठिकाणी येतं. इथं मात्र पिरामिडप्रमाणे जाताना दिसतंय, आणि पिरामिडप्रमाणे इथं गेल्यानंतर इथं या ठिकाणी हे ब्लॉक होऊन जातं, आणि मग इथं तुम्हाला एका मुकुटाप्रमाणे एक रचना या ठिकाणी दिसती, जे शिखर आहे, आणि शिखरांना विमान असं म्हटलं गेलेलं आहे. तर या शिखरांची रचना या विमानांची रचना कशी आहे, विमान म्हणजे दक्षिण भारतातील शिखर, हे लक्षात घ्या, मंदिरातील शिखर है ना. तर बघा या शिखरांची रचना कशी आहे, तर पिरामिडप्रमाणे आहे, आणि हे पिरामिड जणू काय पायऱ्यांप्रमाणे आहे. तर इथं एक लेअर आहे, इकडं दुसरं आहे, इकडं तिसरं, जसं काय पायऱ्याप्रमाणे हे पिरामिडच्या ठिकाणी आहे, अशा प्रकारची रचना इथे या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. हे लक्षात घ्या. आता बघा काय म्हणलेलं आहे, बघा
उत्तर भारतातील मंदिरांमध्ये गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजे नागर मंदिर शैलीमध्ये काय असतं तर गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ मिथुन किंवा गंगा यमुना नद्यांच्या मूर्त्या तिथे या ठिकाणी आढळतात. प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वाराच्या इथं तुम्हाला या ठिकाणी मिथुन आणि किंवा इथे या ठिकाणी गंगा यमुना या नद्यांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्यांची प्रतिमा तुम्हाला त्या प्रवेशद्वाराजवळ या ठिकाणी पाहायला मिळते. गंगा यमुना नद्या मूर्त्यांच्या स्वरूपात तिथं दर्शवलेल्या आहेत. तर उत्तर भारतातल्या नागर मंदिर शैलीमध्ये दिसून येतात. मात्र दक्षिणेकडच्या मंदिर शैलीचं वैशिष्ट्य आहे तर तिथं द्वारपालांची उभी प्रतिमा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता तुम्हाला इथून दिसत असेल तर नीट समजून घ्या, बघा इकडचे बघा या प्रकारची ही मूर्ती तुम्हाला या ठिकाणी दिसून येते जिला खूप सारे हात आहेत. खूप सारे हात तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. इकडे एक मूर्ती आहे म्हणजे या प्रकारच्या सगळ्या शिखरांमध्ये किंवा सगळ्या प्रकारच्या या विमानांमध्ये तुम्हाला या प्रकारे द्वारपालांच्या उभ्या मूर्त्या या ठिकाणी दिसतात. जणू काही हे द्वारपाल त्या मंदिराचे संरक्षकच आहे अशा प्रकारच्या मूर्त्यांची इथं रचना केलेली आहे. उत्तरेकडच्या मूर्त्यांमध्ये गंगा यमुना नद्यांच्या मूर्त्या एक स्वागत मूर्ती स्वरूपात दर्शवलेल्या असतात. दक्षिणेकडे मात्र हे जे काही शिखर आहे प्रवेशद्वार जे आहे गोपुरम आहे तर त्याच्यामध्ये जे काही मूर्त्या आहेत त्या मूर्त्या कशा दिसत आहेत तर त्या द्वारपालांच्या उभ्या मूर्त्या आहेत आणि जणू काही ते त्या मंदिराचे रखवलदारच आहे अशा प्रकारच्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. हे लक्षात घ्या. पुढे म्हणले द्रविड शैलीच्या मंदिरांचं अद्वितीय वैशिष्ट्य म्हणजे काय. म्हणजे या द्रविड शैलीच्या मंदिराचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य काय सांगितलेलं आहे तर मंदिराच्या परिसरात मोठा जलाशय अथवा तलाव या ठिकाणी आहे. तर हे एक महत्त्वाचं या ठिकाणी वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. हे लक्षात घ्या. म्हणजे उत्तरेकडच्या मंदिरांमध्ये तुम्हाला जलाशय आणि त्याचबरोबर तलावांची रचना दिसत नाही तर दक्षिणेकडच्या प्रत्येक मंदिरामध्ये तुम्हाला मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला तलाव अथवा या ठिकाणी जलाशय इथे या ठिकाणी दिसतोय. हा हे याचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणून आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता बघा उत्तर भारतातील नागर मंदिर शैलीमध्ये आपण एक शैली या ठिकाणी पाहिली जिला पंचशैली पण म्हटलं गेलं आहे ना. पंचशैली या ठिकाणी आहे. पंचशैली काय आहे तर नागर शैलीतल्या मंदिरांमध्ये त्या मंदिरांचं एक उपमंदिर या ठिकाणी आहे. त्या मंदिरांचं मुख्य मंदिर जे आहे ते गर्भगृह आहे आणि त्याच्या अवतीभोवती त्या गर्भगृहाच्या वरती शिखर निर्माण केलेले आहे. पण त्या मंदिरांच्या त्या चबुतऱ्यांवर चार कोपऱ्यांवर छोटी छोटी मंदिरं या ठिकाणी पाहतात आणि त्याला पण शिखर आपण या ठिकाणी मागे पाहिलं त्याला पण शिखर या ठिकाणी असतात तर ते आपण या ठिकाणी पाहिलं. इकडं मात्र लक्षात घ्या इकडं प्रसिद्धी काय आहे. प्रत्येक मंदिर जे आहे तर त्या मंदिरामध्ये जर काय उपदेवस्थान या ठिकाणी असेल तर ते उपदेवस्थान मुख्य मंदिराच्या मुख्य घुमटामध्येच या ठिकाणी समाविष्ट आहे. तर मंदिराच्या मुख्य घुमटामध्येच हे उपदेवस्थान हे या ठिकाणी समाविष्ट आहे. म्हणजे जो काय घुमट निर्माण केलेला आहे किंवा जो पण काही मंदिरामध्ये शिखर निर्माण केलेलं आहे मंदिराची रचना करताना देवालय जे आहे मुख्य देवालय तर त्या देवालयातलाच एक भाग हे या ठिकाणी किंवा त्याच्या आतमध्येच या ठिकाणी एक उपमदेवस्थान निर्माण केलेलं आहे उपमंदिर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. किंवा जर समजा त्याला एक स्वतंत्र मंदिरच रचना करायची असेल तर मुख्य देवालयाच्या शेजारी एक स्वतंत्र मंदिर देखील मांडलं गेलेलं आहे अशा प्रकारची रचना या ठिकाणी दिसते. ठीक आहे ना. बघा किंवा मुख्य मंदिराजवळ स्वतंत्र लहान देवस्थान म्हणून या ठिकाणी ठेवलं गेलेलं आहे असं दिसतंय. म्हणजे यांचं काय म्हणणं आहे बघा दक्षिण भारतातील द्रविड मंदिर शैलीचं वैशिष्ट्य काय आहे की मुख्य मंदिरामध्ये जर समजा एक उपदेवालय निर्माण करायचं असेल तर ते उपदेवालय हे मुख्य घुमटाच्या आतमध्येच समाविष्ट या ठिकाणी असतं. तर हे लक्षात घ्या मंदिराच्या आतमध्येच एक या ठिकाणी उपदेवालय या ठिकाणी आहे. किंवा त्याला जर स्वतंत्र स्वतंत्र मंदिर निर्माण करायचं असेल तर ते मुख्य मंदिराच्या किंवा मुख्य देवालय जे आहे त्याच्या शेजारीच या ठिकाणी अगदी लागूनच एक दुसरं उपदेवालय निर्माण केलेलं आहे असं म्हटलेलं आहे. आता बघा उत्तरकडच्या नागर मंदिर शैलीमध्ये जर आम्ही पाहिलं पंचायत शैली जर आम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये प्रत्येक देवालय जे आहे जे उपदेवालय आपण म्हणू शकतो त्या उपदेवालयाला शिखर निर्माण केलेलं आहे शिखर बांधलेलं आहे. इकडं मात्र देवालयाच्या वरती शिखर किंवा विमान निर्माण केलेलं नाही आहे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे जी मुख्य देवता आहे त्या मुख्य देवतेचं जे काही देवालय आहे ज्याला आपण गर्भगृह म्हणतो त्याच गर्भगृहाच्या वरती तुम्हाला विमान या ठिकाणी पाहायला भेटल.
मात्र उपदेवालयाच्या वरती तुम्हाला विमान या ठिकाणी पाहायला मिळत नाही. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. इथं म्हटलंच बघा, द्रविड मंदिर शैलीमध्ये मुख्य मंदिराच्या शीर्षभागी, द्रविड मंदिर शैलीच्या मुख्य मंदिराच्या शीर्षभागी विमान असते. फक्त मुख्य मंदिर जे आहे त्या मुख्य मंदिराच्या शीर्षभागीच विमान तुम्हाला या ठिकाणी दिसणार. दुसरीकडे जर आपण पाहिलं, उत्तर भारतातील नागर मंदिर शैलीमध्ये अन्य सहाय्यक मंदिरांवर पण विमान किंवा शिखर या ठिकाणी असते. हे या ठिकाणी लक्षात घ्या ना, असते म्हणा इथं. तर अन्य सहाय्यक मंदिरांवर शिखर या ठिकाणी असते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर या प्रकारे द्रविड मंदिर शैलीमध्ये मुख्य मंदिराच्या शीर्षस्थानी या ठिकाणी विमान आहे, फक्त मुख्य मंदिराच्या शीर्षस्थानीच आहे. दक्षिणे उत्तर भारतातल्या नागर मंदिर शैलीमध्ये मात्र उपदेवालयांवर पण शिखर तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. हा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, पुढे बघा. इथं म्हटलेलं आहे की द्रविड मंदिर शैलीमध्ये काय काय आहे. द्रविड मंदिर शैलीमध्ये तामिळनाडूमध्ये कांचीपुरम मंदिर एक महत्त्वाचं मंदिर, तंजावरमध्ये बृहदिकारेश्वरचं मंदिर जे आहे ते एक महत्त्वाचं मंदिर, त्याचबरोबर मदुराई आणि कुंभकोणम येथे सर्वाधिक मंदिरं प्रसिद्ध या ठिकाणी आहेत. म्हणजे तामिळनाडूमध्ये कांचीपुरम, तंजावर, त्याचबरोबर मदुराई आणि विशेष म्हणजे कुंभकोणम या भागामध्ये प्रसिद्ध अशी मंदिरं तुम्हाला या ठिकाणी दक्षिणेकडे पाहायला या ठिकाणी मिळतात. पुढे म्हणले बघा, 8व्या आणि 12व्या शतकात निर्माण झालेली मंदिरं ही केवळ धार्मिक कार्यापुरतीच मर्यादित नव्हती, तर ही मंदिरं म्हणजे त्यावेळेची प्रशासनाचे केंद्र देखील या ठिकाणी राहिलेले आहेत, असं पण या ठिकाणी म्हटलेलं आहे. हा मुद्दा लक्षात घ्या. तर केवळ धार्मिकच केंद्र नाही तर ते प्रशासकीय केंद्र म्हणून देखील 8व्या ते 12व्या शतकातील मंदिरं समोर आल्याचं या ठिकाणी इथं पाहायला भेटतं. पुढे इथं म्हटलेलं आहे, या मंदिरांच्या नियंत्रणासाठी मोठ्या जमिनी दिलेल्या होत्या, भूमी अनुदान. तर मोठ्या जमिनी ज्या आहेत त्या मंदिरांचा देख रखरखाव करण्यासाठी मोठ्या जमिनी दिलेल्या आहेत. ज्याप्रमाणे नागर मंदिर शैलीच्या अनेक उपश्रेणी आहेत, तशा प्रकारे द्रविड मंदिर शैलीच्या पण अनेक उपशैली या ठिकाणी पाहायला भेटतात. जसं की पल्लव आहे, जसं की चोलांच्या काळात निर्माण केलेले आहे, चालुक्यांच्या काळात निर्माण केलेले आहे, तर या प्रकारच्या अनेक उपशैली आहेत. मग इथं म्हटलेलं आहे, इथं पण अनेक उपशैली या ठिकाणी आहेत. या उपशैलींची ओळख कशी केली जाते, तर या उपशैलींची ओळख हे या ठिकाणी आकारानुसार केल्या जातात, हे लक्षात घ्या. याचे एकूण 5 आकार आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर चौरस आकाराची मंदिरं, त्याचबरोबर आयताकार आकाराची मंदिरं, अंडाकृती आकाराची मंदिरं, वर्तुळाकार आकाराची मंदिरं आणि अष्टकोनी आकाराची मंदिरं. तर अशा प्रकारे द्रविड मंदिर शैलीचे 5 जे काही प्रकार या ठिकाणी पडतात, त्या प्रकारांमध्ये मंदिरांचा आकार, त्यावरनं हे प्रकार पडलेले आहेत. चौरस आकाराची मंदिरं, आयताकृती आकाराची मंदिरं, लंबाकृती आकाराची, अंडाकृती म्हणा किंवा लंबाकृती म्हणा, अंडाकृती आकाराची मंदिरं, वर्तुळाकार आकाराची मंदिरं आणि त्याचबरोबर अष्टकोनी मंदिरं. अशा प्रकारे मंदिरा द्रविड मंदिर शैलीमध्ये हे या ठिकाणी 5 प्रकार इथे या ठिकाणी पडल्याचं एकंदरीत दिसून येतं. आता आपण पाहूया, दक्षिण भारतातील विविध शासक यांच्या काळामध्ये ही मंदिर शैली कशा पद्धतीने विकसित झाली आणि त्या काळामधले शासकांच्या काळात काय काय मंदिरांमध्ये बदल या ठिकाणी झाला, त्याबद्दलची माहिती पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपण पल्लव मंदिर शैली या ठिकाणी पाहूया. आता बघा, दक्षिणेकडे जर आपण पाहिलं, एक मोठा सत्ता संघर्ष या ठिकाणी चालू आहे. खास करून हर्षवर्धन राजाचं राज्य जेव्हा समाप्त होतं 647 AD, हर्षवर्धनाचा पराभव किंवा त्याचं निधन झालेलं आहे, आणि 645 AD त्याचा पराभव दक्षिणेकडच्या चालुक्य शासकांनी केलेला आहे, ज्यांची सत्ता खास करून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होती. आता लक्षात घ्या, हे जे चालुक्यांच्या दक्षिणेकडे आपण पाहिलं तर पल्लव आणि चोल या प्रकारचे शक्तिशाली शासक होते, आणि त्यांची सत्ता जर आपण पाहिली ती तमिळ प्रांत जो आहे त्याचा तमिळ प्रांत तमिळ इलमपर्यंत या ठिकाणी राहिलेली आहे. मग या संपूर्ण काळामध्ये पल्लव होते आणि या पल्लवांच्या काळामध्ये आणि पल्लवांचा आणि चालुक्यांचा संघर्ष या ठिकाणी आहे, पल्लवांचा आणि चोलांचा संघर्ष या ठिकाणी आहे. आणि हे दक्षिणेकडचे शासक काय करायचे की एखादा विजय प्राप्त केल्यानंतर दक्षिणेकडे ते या ठिकाणी आपल्या राज्यात मंदिरं निर्माण करत होते. अशाच प्रकारे पल्लवांमध्ये एक महत्त्वाची मंदिर शैली या ठिकाणी विकसित झाली, जी द्रविड शैलीचाच भाग आहे, जिला पल्लव शैली असं पण या ठिकाणी म्हटलं जातं. मग इथं म्हटलं जातं, बघा, पल्लव शासक आहे त्याचं नाव आहे महेंद्रवर्मन. बघा, आता महेंद्रवर्मन जो होता, लक्षात घ्या, तर हा महेंद्रवर्मन मत्त विलास प्रहसन या नावाचा त्यांनी ग्रंथ देखील लिहिलेला आहे. तर याचं सामना
चालुक्य राजा पुलकेशी द्वितीयासोबत झाल्याचं एकंदर दिसतं. आणि या जो महेंद्रवर्मन जो होता त्याच्या दरबारात युहानसंग देखील आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. आता याच्या काळामध्ये दक्षिणेकडे, खास करून याच्याच काळामध्ये दक्षिणेकडे मंदिर वास्तुकला निर्माण करण्यात आली. या महेंद्रवर्मननं खूप सारी मंदिरं या ठिकाणी निर्माण केली म्हणून त्याला चैत्यकारी असं पण या ठिकाणी म्हटलं जातं. तर महेंद्रवर्मनच्याच काळामध्ये खऱ्या अर्थानं खूप सारी मंदिरं निर्माण केली गेली आणि त्यामुळं त्याला चैत्यकारी म्हणून देखील या ठिकाणी संबोधल्याचं एकंदरीत दिसून येतं. याच्या काळातील मंदिरांवर साहजिकच बौद्ध धर्मियांचा प्रभाव राहिल्याचं एकंदर त्या ठिकाणी पाहायला भेटतं. जशा पद्धतीने मंदिरांमध्ये, जशा पद्धतीने बौद्ध कला क्षेत्रामध्ये आम्ही पाहिलं तर डोंगरांना डोंगरं कापून तिथं लेण्यांची निर्मिती केली, अगदी त्याच प्रकारे महेंद्रवर्मननी पण हीच मेथड या ठिकाणी घेतली आणि त्यानं काय केलं तर मंदिरं कापून तिथं या ठिकाणी डोंगरं कापून तिथं या ठिकाणी मंदिरं निर्माण करायला सुरुवात केल्याचं एकंदरीत दिसून येतं. तर लक्षात घ्या, डोंगरांना कापून मंदिरं बनवण्याचं काम या ठिकाणी या महेंद्रवर्मनच्या काळामध्ये केलं आणि ही मेथड जी होती ही मेथड या ठिकाणी बौद्ध कलेतून त्यानं घेतल्याचं एकंदरीत दिसून येतं. बौद्ध कलेमध्ये कसं लेणी निर्माण केल्या गेल्या तर त्या लेण्यांमध्ये डोंगरांना कट केलं गेलं, कापण्यात आले आणि तिथं लेण्या निर्माण केल्या. अगदी त्याच पद्धतीनं यानं डोंगरं कापून मंदिरांची रचना केलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं. या काळातील मंदिरांनाच मंडप या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जी काही मंदिरं डोंगरं कापून मंदिरं बनवली गेली तर त्या मंदिरांनाच मंडप असं म्हटलं गेलं होतं या काळात असं इथे या ठिकाणी संबोधलेलं आहे. आणि उलट जर आपण पाहिलं नागर मंदिर शैलीतील मंडपांना सभा मंडप म्हटलं जातं, ठीक आहे ना. तर बघा, पल्लवांच्या काळामध्ये जी काही मंडप जे काही मंदिरं निर्माण केली त्या मंदिरालाच मंडप म्हटलं जातं. मात्र नागर मंदिर शैलीतील मंडप हे सभामंडप म्हणून पाहायला भेटतात, जिथं अनुयायी भाविक लोक बसतात आणि तिथं धार्मिक विधीचे कार्य जे आहे ते या ठिकाणी होतात, म्हणजे पूजा अर्चा वगैरे होती आहे. आता बघा, दक्षिण भारतातील या मंदिर शैलीचा दुसरा टप्पा हा नरसिंहवर्मनच्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण केला गेला. आता नरसिंहवर्मन कोण आहे तर महेंद्रवर्मनचा मुलगा आहे, लक्षात घ्या. आणि या महेंद्रवर्मनचा सामना चालुक्य राजा पुलकेशी द्वितीयसोबत झाला. साहजिकच चालुक्य राजा पुलकेशी द्वितीयनं या महेंद्रवर्मनचा पराभव केला, त्याची हत्या केली. त्याचा बदला घेण्यासाठी नरसिंहवर्मननी चालुक्य राजा पुलकेशी द्वितीयवर हल्ला केला आणि पुलकेशी द्वितीयची हत्या त्यांनी या ठिकाणी केली. या विजयाप्रत्यर्थ या नरसिंहवर्मननं दक्षिणेकडे महाबलीपुरम या नावाचं शहर या ठिकाणी बांधलं, ज्याला मामल्लपुरम या नावानं पण संबोधलं जातं. आणि या मामल्लपुरम या मंदिर या शहरामध्ये किंवा महाबलीपुरम या शहरामध्ये त्यानं या ठिकाणी एक मंदिर निर्माण केलं. त्या मंदिराला धर्मराज टेम्पल या नावानं संबोधलं जातं. हे मंदिर पण डोंगर या ठिकाणी कापून इथं या ठिकाणी रथाप्रमाणे ही रथ बनवली गेली आणि त्या रथांमध्ये ही मंदिरं या ठिकाणी कोरली गेलेली आहेत. अशा प्रकारची एक कलाशैली ही दक्षिणेकडे विकसित झाल्याचं दिसतं. इथं मंदिरच आहे. नरसिंहवर्मनच्या काळामध्ये या मंदिर शैलीचा दुसरा टप्पा सुरू झाला आणि इथं डोंगर कापून मंदिरांना त्यातील मूर्त्यांना आकर्षक पद्धतीने सजवलं गेलं. डोंगर कापून इथल्या मंदिरांना त्यांच्या मूर्त्यांना आकर्षक पद्धतीने सजवलं गेलेलं आहे. नरसिंहवर्मनच्या काळामध्ये मंडपांना वेगवेगळ्या रथांमध्ये विभागलेले आहे. मंडप म्हणजेच मंदिरांना वेगवेगळ्या रथांमध्ये या ठिकाणी विभागलेलं आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे काय केलं गेलं, डोंगर तर या आधीच महेंद्रवर्मनच्या काळात कापलेले होते. आता त्या डोंगर कापून मंदिरं निर्माण केली आणि त्या मंदिरांना आणि त्या मूर्त्यांना सजवलं गेलेलं आहे, आकर्षक पद्धतीने सजवलं. आणि त्याचबरोबर हे जे काही मंडप आहे म्हणजेच मंदिर आहे त्यांना वेगवेगळ्या रथांमध्ये, प्रत्येक मंदिराचा स्वतंत्र रथ आहे, तर वेगवेगळ्या रथांमध्ये ही मंदिरं विभागल्या गेल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. आता बघा, इथं या शिल्पामध्ये तुम्हाला दिसून येतं की हे एक रथ आहे. बघा, या प्रकारचं हा रथ म्हणजे एक मंदिर आहे. त्यानंतर हे एक मंदिर या ठिकाणी आहे, तिथं रथाप्रमाणे या ठिकाणी केलेलं आहे. हे स्वतंत्र मंदिर आहे, लक्षात घ्या. एकाच डोंगरामध्ये स्वतंत्र अशा पद्धतीची मंदिरं रचना केलेली आहे, ते रथांप्रमाणे केलेली आहे. इकडचं इथलं एक पाहिलं तर हा एक रथ या ठिकाणी आपला दिसून येतो. या पद्धतीचं जणू काही एक डोंगर कापून एक रथच कोरलेला आहे आणि त्या रथांमध्ये ते मंदिर आहेत. या प्रकारचं रचना ही नरसिंहवर्मनच्या काळामध्ये करण्यात आल्याचं एकंदरीत दिसून येतं. इथं म्हटलेलं आहे, नरसिंहवर्मनच्या काळामध्ये महाबलीपुरम येथे धर्मराज मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं. आणि या धर्मराज मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे
या धर्मराज मंदिरांमध्ये एकूण 5 मंदिर समूहांचा समावेश या ठिकाणी पाहायला भेटतो. या मंदिरामध्ये 5 पांडवांचे एकूण 5 रथ मंदिर तुम्हाला या ठिकाणी इथे पाहायला भेटतात, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर 5 रथ मंदिर म्हणजे 5 मंदिर असल्यामुळे त्याला पांडव मंदिर असं पण या ठिकाणी म्हटलेलं आहे, हे पण या ठिकाणी लक्षात घ्या. तर पांडव मंदिर म्हणजेच धर्मराज टेम्पल हे लक्षात घ्या, कारण इथं मंदिराची संख्या 5 आहे म्हणून त्याला पांडव मंदिर या ठिकाणी संबोधलेलं आहे. आणि महाभारतातील पात्र जे आहेत, पांडवांशी संबंधित जे पात्र आहेत किंवा पांडव, तर त्या पांडवांचं मंदिर इथे या ठिकाणी निर्माण केलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि सर्वात मोठा रथ जो आहे ज्याला आपण धर्मराज रथ असं या ठिकाणी म्हणतो, आणि सर्वात छोटा रथ आहे तो म्हणजे द्रौपदी रथ असं या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे लक्षात घ्या, ही जी काही 5 मंदिरं आपण या ठिकाणी पाहतो, या मंदिर शैलीमध्ये जी काही 5 मंदिरं आपण या ठिकाणी पाहतो रथांच्या स्वरूपात, मी म्हणतो ह्या ही 5 मंदिरं जी आपण पाहतो रथांच्या स्वरूपात, ती कशी निर्माण केलेली आहे, तर इथं या ठिकाणी म्हटलेलं आहे की हे 5 मंदिरं हे महाभारतातील पांडव यांच्याशी संबंधित या ठिकाणी आहे. मग या 5 पांडवांची तर मंदिरं तर आहेच आहे, परंतु इथं एक गणेश रथ देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. गणेश रथ देखील या ठिकाणी आहे, आणि याचबरोबर द्रौपदी रथ जो आहे हा द्रौपदी रथ देखील इथे या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळतो. असं म्हटलं जातं की द्रौपदी रथ जो आहे हा नरसिंहवर्मन दुसरा याच्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण केला गेला, आणि परमेश्वर वर्मन जो आहे या परमेश्वर वर्मनच्या काळामध्ये गणेश रथ निर्माण केला. म्हणजे नीट समजून घ्या, नरसिंहवर्मनच्या काळामध्ये धर्मराज मंदिर निर्माण केलं गेलं, काम सुरू झालं, मात्र त्याच्यानंतर त्याचा मुलगा जो होता परमेश्वर वर्मन त्याच्या काळामध्ये गणेश रथांची रचना, आणि मग द्रौपदी रथ जो आहे हा सर्वात लहान रथ हा या ठिकाणी नरसिंहवर्मन दुसरा याच्या काळात निर्माण केलेला आहे. आणि अशा प्रकारे एकूण 5 मंदिरं हे आपल्याला या महाबलीपुरममध्ये रथांच्या स्वरूपात या ठिकाणी दिसतात, म्हणून या 5 मंदिरांना पांडव मंदिरं म्हटलं जातात. 5 पांडव, गणेश रथ, आणि त्याचबरोबर या ठिकाणी इथं द्रौपदी रथ अशा प्रकारची रचना यांची या ठिकाणी आहे. सर्वात मोठा रथ मोठ्या रथात धर्मराज रथ म्हटलं जातं, आणि सर्वात लहान रथाला द्रौपदी रथ म्हटलं जातं. हा महत्त्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा, हे झाल्यानंतर आपण पाहूया ते म्हणजे चोलांच्या काळातील मंदिर शैली. आता बघा, चोल जर आपण पाहिले तर 850 AD, लक्षात घ्या, 850 AD चोलांचं राज्य दक्षिणेकडे पुन्हा एकदा स्थापन झालं. आणि चोलांमध्ये कोण होता लक्षात घ्या, तर पाहायला भेटतं विजयालय. तर विजयालय हा चोलांचा संस्थापक या ठिकाणी मानला जातो, आणि त्यानं 850 AD चोल राज्य या ठिकाणी स्थापन केलं. चोलांमध्ये एक महत्त्वाचा शासक या ठिकाणी होता ज्याचं नाव होतं अलिमोलीवर्मन. काय नाव होतं त्याचं? अलिमोलीवर्मन. मात्र त्या अलिमोलीवर्मननं या ठिकाणी एक राजराजेश्वर ही पदवी या ठिकाणी धारण केली होती. या अलिमोलीवर्मनला राजराजेश्वर असं पण या ठिकाणी म्हटलं जातं, किंवा राजराजा असं पण या ठिकाणी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं इथं लिहितो हवं तर मी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना लिहिलेलं जास्त समजतं. तर राजराजा, लक्षात घ्या, राजराजा असं त्याचं नाव देखील होतं. आधीचं नाव होतं अलिमोलीवर्मन, आणि त्यानंतर तो सिंहासनावर जेव्हा बसला तेव्हा त्यांनी राजराजा असं नाव इथे या ठिकाणी धारण केलं. लक्षात घ्या, या राजानं काय केलं तर हिमालय पर्वताच्या पायथ्याशी जे काही छोटी मोठी राज्य होती तर त्या शासकांचा पराभव या ठिकाणी केला, आणि त्यानंतर त्याने एक पदवी देखील धारण केली ज्या पदवीला शिवपाद शिखर असं पण या ठिकाणी म्हटलं जातं. तर हा राजराजा यांनी काय केलं, चोलांच्या काळात हा एक महान शासक होता, त्यानं उत्तर भारतावर मिळालेल्या विजयाच्या प्रत्यर्थ त्यानं दक्षिणेकडे मंदिरं निर्माण करायला सुरुवात या ठिकाणी केली. आणि मग पाहिलं असं भेटतं या राजराजेश्वर राजानं या ठिकाणी तंजावरमध्ये एक मंदिराची रचना केली जिला आपण बृहदिकारेश्वर मंदिर या नावानं या ठिकाणी संबोधतो. हे बृहदिकारेश्वर मंदिर हे समोर तुम्हाला इथे या ठिकाणी दर्शवलेलं आहे, हे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, हे बृहदिकारेश्वर मंदिर जर आपण पाहिलं तर या प्रकारचं मंदिराचं स्ट्रक्चर पाहत असताना हे कोणत्याही चबुतऱ्यावर बांधलेलं नाही. पहिला मुद्दा, कोणत्याही चबुतऱ्यावर बांधलेलं नाही. खाली तुम्हाला कोणता चबुतरा इथे या ठिकाणी दिसून येत नाही. या मंदिरांना चारही बाजूनं तटबंदी या ठिकाणी, सीमा भिंत आपण ज्याला म्हणू शकतो, अशा प्रकारची सीमा भिंत या ठिकाणी आहे. मंदिराच्या समोर गोपुरम आहे, जे प्रवेशद्वार ज्याला म्हटलं जातं. समोर इथं या पद्धतीचा हा सभामंडप पाहायला मिळतो. बघा, हा जो आहे हा सभामंडप आहे, ठीक आहे ना. हा जो इथं रचना केलेली आहे हे मी तुम्हाला दर्शवतोय,
व्हाईट पेन या ठिकाणी दर्शवतो जेणेकरून ते जास्त चांगलं समजून येईल. तर हा जो भाग आहे ना, तर हा इथे या ठिकाणी मंडप आहे लक्षात घ्या. मात्र मी सांगितल्याप्रमाणे उत्तर भारतातील नागरमंदिर शैलीमध्ये सभामंडप हा गर्भगृहाच्या वेगळा घटक मानला जातो, जिथं भाविक लोक या ठिकाणी येतात, बसतात आणि आपली पूजा अर्चा अर्धारा या ठिकाणी करतात. इथं मात्र गर्भगृहाला लागूनच हा सभामंडप असल्याकारणामुळं तो या ठिकाणी मंदिराचाच एक भाग इथे या ठिकाणी मानला जातो. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, इथं गर्भगृह आहे आणि त्या गर्भगृहाच्या वरती पायऱ्यांप्रमाणे पिरॅमिडसारखं या ठिकाणी एक उंच उंच शिखर दिसतंय. या उंच उंच शिखरला दक्षिणेकडे काय म्हणतात, तर विमान म्हणतात. लक्षात घ्या, या उंच उंच शिखरला दक्षिण भारतामध्ये याला इथं या ठिकाणी विमान म्हणतायत असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. इथं हे या प्रकारचं विमान आहे आणि इथं जर आम्ही पाहिलं ना, तर इथं एका मुकुटाप्रमाणे एखाद्या मुकुटाप्रमाणे रचना इथे या ठिकाणी केलेली आहे, त्याला म्हटलं जातं दक्षिणेकडे शिखर. है ना, मुकुटाप्रमाणे घुमटाकार आकाराची जी रचना आहे त्याला म्हटलं जातं शिखर. हे या ठिकाणी लक्षात या ठिकाणी असू द्या, ठीक आहे ना. तर उत्तर भारतामध्ये पण असं आहे का, आहे, त्याला कलश म्हणतात बघा. तर तशा कलशाला आपल्या दक्षिणेकडे शिखर म्हटलं जातं, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. आणि उत्तरेकडच्या शिखरला दक्षिणेकडे विमान या ठिकाणी म्हटलं जातं, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात या ठिकाणी असू द्या. या प्रकारचं हे रचना आहे. आता बघा, हे मंदिराचं जर का आपण विमान जर पाहिलं, मंदिराचं या मंदिराचं विमान जर आपण पाहिलं, तर ते खूप उंच या ठिकाणी तुम्हाला दिसून येते. म्हणजेच हा मुद्दा लक्षात घ्या, जगातले सर्वात जास्त उंच विमान हे कोणत्या मंदिरावर आहे, तर त्या ठिकाणी बृहदिकारेश्वर मंदिरावर आहे. मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या. इथं म्हटलंच आहे राजराजेश्वर टेम्पल जे आहे, तर त्या राजराजेश्वर टेम्पलामध्ये टेम्पलमध्ये या ठिकाणी सर्वात उंच व सर्वात मोठं तुम्हाला या ठिकाणी उंच उंच शिखर या ठिकाणी पाहायला भेटेल, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर सर्वात मंदिरांपैकी सर्वात उंच व मोठं शिखर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं, हे लक्षात घ्या. या काळात मंदिर बांधणं हे एक विशेष उपक्रम या ठिकाणी आहे असं म्हटलेलं आहे. या काळात 100 अधिक मंदिर या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे आणि मंदिराचे बहुमजली विमान जे आहे, बहुमजली खूप मजली असतात या विमानांना, तर या बहुमजली विमानं यांचा जर का उंची जर पाहिली तर 230 फूट उंच आहे, लक्षात घ्या. तर किती, 230 फूट उंच अशा प्रकारचे हे विमान या ठिकाणी आहे आणि त्याच्या शीर्षस्थानी अखंड षटकोनी आकाराचा घुमटाकार, षटकोनी घुमटाच्या आकाराचा एक स्तूप या ठिकाणी दिसून येतो. षटकोनी घुमटाकार आकाराचा एक स्तूप या ठिकाणी दिसतो. बघा, मी तुम्हाला म्हटलो की त्या काळामध्ये बौद्ध धर्मीय संस्कृती मोठ्या प्रमाणात होती आणि बौद्ध धर्माच्या संस्कृतीमध्ये स्तूपाची रचना केली गेली, जो एक अंडाकृती घुमटाकार आकाराचा आहे. तर तशा प्रकारचं एक थोडंसं स्ट्रक्चर इथं द्यायचा प्रयत्न केला आणि त्यामुळं हा जो काय घुमटाकार आकार या ठिकाणी आपल्याला दिसून येतो, तर तो स्तूप जो आहे तो इथं या ठिकाणी विमानाच्या वरती इथं आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि त्याचाही आकार हा या ठिकाणी मोठाच आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. इथं म्हटलं मंदिराच्या सुरुवातीला 2 उंच उंच गोपुरम देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. तर उंच उंच गोपुरम आहे, प्रवेशद्वार आहे, 2 आहेत, 1 नव्हे तर 2 प्रवेशद्वार इथे या ठिकाणी दिसून येत आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, इथं काय म्हटलेलं आहे की गोपुरमच्या मध्ये अनेक मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत. आता या ज्या मूर्त्या कोरलेल्या असतात त्या कोणाच्या असतात, तर द्वारपालांच्या असतात. जणू काही त्या मंदिरांचे संरक्षक असते आहे, रखवलदारच आहे. अशा प्रकारे द्वारपालांच्या मूर्त्या इथे या ठिकाणी कोरलेल्या आहेत, ज्यांना खूप सारे हात असतात. तर अशा प्रकारचे खूप सारे हात असणारे द्वारपाल इथं या ठिकाणी उभ्या, प्रचंड उभ्या असणाऱ्या मूर्त्या तुम्हाला या मंदिरावर या ठिकाणी गोपुरावर खास करून या ठिकाणी पाहायला भेटतात. त्याचबरोबर या मंदिर शैलीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे खास करून बृहदिकारेश्वर मंदिरामध्ये काय आहे, तर शिखराच्या कोपऱ्यांवर नंदीची विशाल प्रतिमा या ठिकाणी पाहायला भेटते. हे जे शिखर आपण या ठिकाणी पाहतो, हे जे शिखर या ठिकाणी पाहतो बघा, तर या शिखराच्या कोपऱ्यावर, ठीक आहे ना, बघा इथं मी दर्शवतो तुम्हाला, हे जे शिखर आपण या ठिकाणी पाहतो, तर हे जे शिखर आहे या शिखराच्या कोपऱ्यांवर नंदीची प्रतिमा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. चारही बाजूला नंदी तुम्हाला इथे या ठिकाणी दिसून येतात, ठीक आहे ना. म्हणजे जे शिखर आहे तर त्या शिखराच्या वरच्या बाजूला चारही बाजूला तुम्हाला इथे या ठिकाणी नंदी या ठिकाणी दिसतात. नंदी का, कारण ते शिवाचं मंदिर या ठिकाणी आहे आणि म्हणून मग तिथं तुम्हाला नंदी या ठिकाणी शिखराच्या चारही बाजूला
तुम्हाला नंदी या ठिकाणी दिसतात. नंदीची प्रतिमा, विशाल नंदीची प्रतिमा आहेत. आणि शीर्षस्थानावर कलश हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. तो शीर्षस्थान जो आहे, तर या स्तूपाच्या वरती हे जे आहे ते कलश तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे ना. तर हे कलश आहे, हे शिखर आहे, हे विमान या ठिकाणी आहे, हे गर्भगृह आहे, समोर सभामंडप आहे, त्याच्यासमोर या ठिकाणी गोपुरम आहे. तर या प्रकारची रचना आणि विमान पायऱ्यांप्रमाणे इथे या ठिकाणी पिरामिडसारखं याची रचना. आणि या गोपुरमवर किंवा या शिखरांवर तुम्हाला प्रवेशद्वारावर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात द्वारपाल जे आहेत, तर त्या द्वारपालांच्या प्रतिमा तुम्हाला इथे या ठिकाणी पाहायला भेटतात. इथं म्हटलेलं तो कलश जो आहे, तर त्याची उंची पण किती आहे, 3 मीटर 8 सेंटीमीटर. लक्षात घ्या, 3 मीटर आणि 8 सेंटीमीटर त्याची एवढी उंची या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. 3 मीटर आणि 8 सेंटीमीटर एवढी उंची ही कलश या ठिकाणी आहे. मंदिराची मुख्य देवता ही शिव या ठिकाणी आहे. आणि इथं गर्भगृहातच एक मोठे शिवलिंग देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. शिवाचं मंदिर असल्यामुळं गर्भगृहामध्ये तुम्हाला या पद्धतीचं शिवलिंग या ठिकाणी पाहायला भेटतं. ते बृहदेकारेश्वर मंदिर हे द्रविड मंदिर शैलीचं उत्तम उदाहरण या ठिकाणी मानलं जातं. त्याचबरोबर लक्षात घ्या, राजराजेश्वर टेम्पल नंतर आपल्याला पाहायला भेटतं की राजेंद्र प्रथम जो आहे हा राजराजाचा मुलगा, तो या ठिकाणी सत्तेवर येतो. आणि त्यानं पण तंजावरमध्ये त्यानं या ठिकाणी एक मंदिर या ठिकाणी निर्माण केलं, ज्याला आपण विरूपाक्ष मंदिर असं या ठिकाणी म्हणतो. हा पण लक्षात मुद्दा घ्या. आणि या विरूपाक्ष मंदिरांच्या भिंतींवर मग आपल्याला रामायण महाभारताच्या कथा देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. या प्रकारे द्रविड मंदिर शैली मी तुम्हाला समजून सांगितली. ज्या मंदिर शैलीमध्ये काय काय आहे, गर्भगृह आहे जिथं मुख्य देवता आहे, त्या गर्भगृहाच्या बरोबर वरच्या बाजूला वरच्या दिशेनं शीर्षस्थानी तिथे या ठिकाणी शिखर बांधले. दक्षिणेकडच्या शिखरांना विमान म्हटलं जातं. हे विमान कसे आहेत, तर पिरामिडप्रमाणे आहेत, पायऱ्यांच्या पायऱ्यांप्रमाणे या ठिकाणी आहेत. आणि ते शिखर समाप्त, ते विमान जे आहे ते समाप्त होतं तिथं या ठिकाणी एक स्तूप आहे, ज्याचा आकार हा या ठिकाणी अष्टकोनी आहे, एक घुमटाकार आकार आहे अष्टकोनी. आणि त्याला इथं शिखर म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या शिखराच्या वरती एक कलश तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. या प्रकारची रचना आहे. समोर जर आम्ही पाहिलं तर अगदी गर्भगृहाच्या समोरच मंडप आहे, मात्र तो मंडप सभामंडप नसून तो मंदिराचा एक भाग या ठिकाणी मानला जातो. आणि त्या मंदिराच्या समोरच तुम्हाला गोपुरम पाहायला भेटतं, जे मुख्यतः सीमारेषेच्या मध्य मंदिराला जे काही चहूबाजूने तटबंदी केलेली आहे, तर त्या सीमारेषेच्या मध्यभागी तुम्हाला गोपुरम पाहायला भेटतं. ते देखील उंच उंच प्रवेशद्वार अशा प्रकारची रचना आहे. आणि त्या प्रवेशद्वाराच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला कोरीव काम केलेल्या द्वारपालांच्या मूर्त्या या ठिकाणी पाहायला भेटतात. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक पायऱ्यांवर, प्रत्येक उंच उंच शिखरांवर तुम्हाला या द्वारपालांच्या मूर्त्या दिसतात, ज्या असं दिसतात की जणू काही ते या ठिकाणी रखवलदारच आहे. याचबरोबर या मंदिरांची शैलीचं वैशिष्ट्य काय, तर प्रत्येक मंदिराच्या भोवताली परिसरामध्ये तुम्हाला जलाशय अथवा तलाव या ठिकाणी दिसून येतो. या मंदिराचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, मंदिरामध्ये उपदेवस्थान जे आपण पाहतो, तर ते जे उपदेवस्थान आहे, ते उपदेवस्थान हा हे मंदिरामध्येच या ठिकाणी आहे. मंदिरापेक्षा वेगळं नसून ते मंदिरातच आहे. आणि जर समजा ते वेगळं करायचं झालं, तर स्वतंत्र मंदिर त्याचं निर्माण केलं, तर ते या ठिकाणी मुख्य देवालयाच्या अगदी जवळच त्याचं स्वतंत्र मंदिर असतं. मात्र शिखर किंवा ज्याला आपण विमान म्हणतो, ते मात्र इथे या ठिकाणी त्या उपमंदिरावर नसतं. हे लक्षात घ्या. शिखर इथं किंवा विमान इथं या ठिकाणी केवळ मुख्य मंदिराच्या शीर्षस्थानीच तुम्हाला या ठिकाणी ते विमान या ठिकाणी इथे या ठिकाणी पाहायला भेटेल. उपमंदिरामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून येत नाही. तर मित्रांनो, या पद्धतीचं मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये द्रविड मंदिर शैली काय होती, तिचं वैशिष्ट्य काय होतं, त्या सर्व गोष्टींवर आज आपण इथे या ठिकाणी चर्चा केली आहे. पुढच्या सेशनमध्ये तुम्हाला मी वैसर मंदिर शैली जी आहे, जी खास करून महाराष्ट्रातील दख्खन भाग जो आहे त्या भागामध्ये पाहायला भेटती, तर त्या वैसर मंदिर शैलीवर मी चर्चा करेल. थांबूया आपण. धन्यवाद. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच.